नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे। सासवड येथे ग्राहक कल्याण फाउंडेशनचा 3रा वर्धापन दिन संपन्न। सासवड तालुका पुरंदर येथील विद्युत वितरण मंडळाच्या समोर ग्राहक कल्याण फाउंडेशन या संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन पुरंदर मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर राजेश दळवी व राष्ट्रवादीचे प्रवक्ते विजय कोलते यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांच्या शंकाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली। तसेच ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीने घोलप ब्लड बँकेच्या साहाय्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष संतोष काकडे, कार्याध्यक्ष शिवाजी सुळके, तालुका अध्यक्ष रामदास मिमाने, उपाध्यक्ष बबनराव काळे, सदस्य तुळशीराम काळे, गणेश झेंडे, बापू काळे, नथू मिसाळ, अनिल खेडेकर, पंढरीनाथ कामठे, लक्ष्मण काळे, चंद्रकांत चौडकर, त्रिंबक काकडे, सुभाष काळे, सुरेश कुंभारकर, विकास शितोळे, सुभाष कामटे आदी उपस्थित होते। महाराष्ट्र बँकेच्या संदर्भामध्ये तक्रारी बऱ्याच आल्या होत्या की तिथं ज्येष्ठ नागरिकांना व्यवस्थित वापरायला जागा नाही किंवा अनास्तो जास्त पब्लिक असते तरी त्यांच्याकडे जागेची उपलब्धता कमी आहे। तर त्या संबंधी जेवढ्या लोकांना जास्तीत जास्त तक्रारी त्याच्या तक्रार पुस्तकात करता येतील तेवढ्या कराव्यात आणि त्याच्या उपरक्ष त्याच्यामध्ये जर बदल झाला नाही तर ग्राहक कल्याण फाउंडेशन पुरंदर तालुक्याच्या तर्फे आपण त्यांच्याशी पत्रव्यवहार करून सदर अडचणीची आपण कारण पुढे आणून त्यांच्यावरती कारवाई करू। आमच्याकडे ते होत नाही म्हणतात, आमच्याकडे ते मशीन नाही। आपल्याला 10 ते 15 दिवसाची तारीख देतात आणि 500 रुपये दिले की मग 2 दिवसात लगेच म्हणलं तरी मिळतं। हे असे बरेच दिवस चाललेले हे स्वतः अनुभवलं। खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही म्हणजे उत्पन्नाचा दाखला असेल, फेरफार असेल, अमुक असेल, प्रत्येक ठिकाणी महसूल विभाग हा तुम्हाला काय करत असतो, थोडक्यात तुमचं शोषण तिथं करत असतो। त्यांनी सांगितलं की मी अनुभवलेले खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याचं कचेरीत जर गेलं तर ते मनगटे वगैरे ते असतं ते किंवा गळ्यात गोप घातलेली, पांढरी शर्ट घातलेली ही जी मंडळी जेव्हा तिथं जात असते तिथला जो कोणी असतो राजू, तर राजूला बोलवतं, ते राजू ये रे, राजू तिथं जातो साईडला, जे काय व्यवहार होतात राजूला पहिल्या प्रायोरिटीने तिथं ह्या गोष्टी मिळत असतात। हा फ्रॉड आहे, करप्शन आहे, लक्षात घ्या, हे फार मोठं करप्शन आहे। आणि अशाच पद्धतीचे प्रत्येक ठिकाणी म्हणजे तुम्ही माई सेवा केंद्रामध्ये तिथल्या गेला किंवा कुठल्याही तहसीलदार कचेरीतल्या कुठल्याही रेशनच्या ऑफिसमध्ये जरी गेला किंवा फेरफारच्या संदर्भात कुठल्याही कार्यालयामध्ये तिथं गेलात, पंचायत समितीमध्ये गेलात, तरीही सुद्धा ही जी काही दलाल मंडळी आहे, मी मुद्दाम दलाल हा शब्द वापरतो कारण ही जी तिथली दलाल मंडळी ही तुम्हाला छळत असतात, म्हणजे छळतातच। सर्वसामान्य नागरिक बघितलं ते आणि मग अगदीच काही नाही, तुम्ही अगदी डिम्म राहिलात तर मग तुमच्याकडं तुमचं दुर्लक्ष करायचं आणि दुर्लक्ष तुमच्याकडे टाळायचं आणि दुर्लक्ष करून तुम्हाला ते छळायचं, अशा प्रकारचा हा उद्योग चालू होतो। तुम्हाला कामं असतात म्हणतात ना, काही दिवस माझा इथं व्हायला गाण्यापेक्षा अजून 4 दिवस घालवण्यापेक्षा 500 रुपये दिलेले, म्हणजे ही छळवणूक झाली, ही पिळवणूक केली जाते, हा भ्रष्टाचार आहे, लक्षात घ्या, फार मोठा फ्रॉड आहे। आणि ह्या दृष्टीनेच आपल्याला आता हे सगळं आपण अनुभवतोय, खूप साऱ्या गोष्टी आहेत, प्रत्येक क्षेत्रात अनुभवतोय। परंतु होतं काय, आता या बँकेतलं उदाहरण त्यांनी सरांनी दिलं, मी तिथे महाराष्ट्र बँकेसारखी नॅशनलाइज बँक जी आहे, नॅशनलाइज बँक पण त्याच पद्धतीने तुम्हाला कस्टमर म्हणून ट्रीट केलं ना, यू आर जस्ट, त्या परवा चर्चा केली, यू आर जस्ट बेगर, म्हणजे तुम्ही तिथं भिकारी म्हणून तिथं जाता, पैसे तुमचे असतात, ठेवी तुमच्या असतात, तुमच्या ठेवींवर त्यांना पगार मिळत असतो, लक्षात ठेवा, आणि त्याच्यावर त्यांचं गुजराण चाललेलं असतं। परंतु तुम्हाला त्या पद्धतीने तिथे कुठल्याही महाराष्ट्र बँकेमध्ये काळेसाहेब तुम्ही पुण्यामध्ये जा, कुठल्याही महाराष्ट्र बँकेमध्ये तुम्हाला अशाच पद्धतीची ट्रीटमेंट मिळते। निवळ महाराष्ट्र बँकेतच नाहीये तर नॅशनलाइज बँकेत, म्हणजे ही ती एक मानसिकता तिथं बनून गेलेली आहे की नाही, कारण आणि दुर्दैव आपलं महाराष्ट्र बँक महाराष्ट्रासाठी एक नोडल बँक म्हणून तिथं अपॉइंट केलेली आहे शासनाने। त्यावेळेस काय होतं, ती महाराष्ट्र बँकेपेक्षा इतर खूप साऱ्या बँका आहेत, कमर्शियल बँकांचं जर आपण उदाहरण घेतलं तर खूप छानशा सर्व्हिस देतात त्या, परंतु महाराष्ट्र बँक किंवा कुठलीही नॅशनलाइज बँक असू द्या अत्यंत उर्मटपणा। अरे आज लोकशाही आहे आणि 70 वर्ष झालं आपल्याला स्वातंत्र्य मिळून, आणि त्यानंतरही आपण लोकशाहीचं जर असं मध्ययुगीन काळासारखेच जर ते आपल्याला वागणूक देत असतील तर आपला उपयोग काय। आपण ग्राहक कल्याणनी ह्या दृष्टीने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने वारंवार बैठकी बांधून मी राज्य संघटनेलाही विनंती करेल
की आपल्या ज्ञाना साकोरे साहेबांना त्याच्या संदर्भात खूप सारं माहिती आहे, तर साकोरे साहेबांनी त्याच्यावर मार्गदर्शन करावं. परंतु एकच आपल्याकडचा एक दोष आहे, आपण संघटित होत नाही. आज मीटिंग झाली की परत कधी दिसणार नाहीये. तसं करू नका प्लीज. आपण सगळे एकमेकांच्या संपर्कात राहा आणि संपर्कात राहिल्यानं संघटन जेवढं तुमचं मजबूत असेल तेवढे तुमच्या ह्या ज्या समस्यांचं निराकरण चटकन होणार आहे, लक्षात घ्या. हो ना, त्याची सोडवणूक करायची हे महत्वाचं आपलं काम आहे आणि आपण ते करतो. परंतु इतक्या अडचणी येतात आपल्याला सरकारी दरबारात गेल्यावर की त्याला हिशोब नसतो. तर त्याला वाचा फोडण्यासाठी फक्त एक घडणारी संस्था म्हणजे आपली ग्राहक कल्याण फाउंडेशन संस्था आहे. तर यासाठी माझं मी बोललो आपल्या काळे साहेबांना की एक तहसीलदार साहेबांना आपण एक पत्र द्यायचं की सर्व जे उदाहरणार्थ तुमचं पाटबंधारे खातं, इलेक्ट्रिक बोर्ड, प्रत्येक संस्थेचे प्रमुख किंवा त्यांचे प्रतिनिधी एक दिवस महिन्यातून एक सभा घ्यायची तहसीलदार साहेबांनी. आणि अशी पद्धत आहे. पिंपरी चिंचवडला तिथले कमिशनर घेतात, एक महिन्यात एक आनंद मेळावा म्हणून घेतात दर महिन्याला आणि आपल्या तक्रारी ऐकून घेतात. तहसीलदारला एक काय हरकत नाही अशी करून घ्यायला. आणि जर आपण सर्वांनी मिळून जर त्यांना भेटलो आणि पत्र दिलं तर महिन्यातून एक आमची तक्रार निवारण दिन ठेवा, त्या दिवशी आम्ही येतो. सध्या कोविडचं चालू आहे त्यामुळे ते लगेच काय तयार होणार नाही, परंतु आपण एक पत्र देऊन ठेवावं असं मला वाटतं. आणि सर्वांनी मिळून एकदा भेटलं तर नक्की आपल्या एका ठिकाणी सर्व तक्रारी मांडता येतील. त्यांना द्यावा तहसीलदार विकास याला भेटा, MSCBला भेटा, काय जरूर नाही, सर्व तिथंच आपल्याला मांडता येईल. तर हे माझा महत्वाचा मुद्दा आहे. कारण ग्राहक फाउंडेशन सारखी संस्था 99ला मी पोलीस खात्यातनं निवृत्त झालो. अनेक अडचणी, कुठे जाल तिथं अडचणीच. आमचं साधे खरेदी खत नोंदवायचं गेलं तर त्यांनी ते हे केलं, 1000 रुपये डायरेक्ट मागितले. मी कधी कुणाला सांगत नाही, मी पोलीस खात्यात होतो, कधीच सांगितलेलं नाही, कुणाला सांगत पण नाही. ते इथंच सांगतो तुम्हाला, परंतु तिथं सांगत नाही कधी मी पोलीस खात्यात होतो. त्यांनी त्या सर्कलने मला 1000 रुपये मागितले खरेदी करून नोंदायची. आणि म्हणजे कशाच हो नाही अहो, ते लय असते पानगडीच्या त्या पानगडी आम्ही आता पानगडी तुम्ही करताना आम्हाला सांगता. त्यांनी तसंच ठेव. आणि त्याच्यानंतर मी माहिती अधिकाराला अर्ज केला की मग तर काय त्यांची तळपायाची अक्षर मोकळे जाय परत घालत जाते. माहिती अधिकार वापरायचं नाही म्हणजे कशाला केलाय मग? माहिती अधिकार अण्णा हजारेंनी एवढे जीवाचे रान करून उपोषण करून तयार केला, ते कशासाठी केला? तर माहिती अधिकाराचा उपयोग केला की तुम्हाला तिथे नक्कीच अडवले समजायचे. आणि त्यामुळे ती माझी नोंद रद्द केली. तुमचे म्हणजे वारस नोंदी करा, वारस नोंदी करा, पण मिळेलच नाही कुणी तर वारस कोणाचं नोंद करायची? वारस नोंद कधी करायची? मेल्यावर. ते नाही करत माझं ते आहे पत्र तसं वारस नोंदी करा. ते पेंडिंग 20 वर्ष झाले पेंडिंग पडले. ते आता आम्ही ते गेले सुरू केले म्हणा, ते होईल ते आमचं काम. तर यासाठी ह्या तक्रारी करण्यासाठी तहसीलदार साहेबांनाच भेटलं पाहिजे आणि त्यांना एक आपला महिन्यातून एकदा मेळावा घ्यायचं सांगावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि आपण भेटू. बरं का थांबते तुम्ही सविस्तर स्टोरी लिहा. जे तुमचं काय